प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पात्रा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर. स्वतंत्र भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची आज 122वी जयंती. अमरावती येथील त्यांच्या स्मृतीस्थळावरील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पचक्र वाहून विनम्र अभिवादन करण्यात आले. कोरोनामुळे त्यांची जयंती अत्यंत साधेपणाने साजरी करण्यात आली. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी शेतकरी कुटुंबात झाला. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे भारतीय घटना समितीचे सदस्य सुद्धा होते. ते कृषी मंत्री असताना त्यांनी दिल्लीत पहिली जागतिक कृषी प्रदर्शनी भरविली होती. त्या कृषी प्रदर्शनीत जगातील 93 राष्ट्रप्रमुखांनी हजेरी लावली. त्यांचं कृषी क्षेत्रात मोठं योगदान आहे. भारतातील बहुसंख्य शेतकरी समाज अशिक्षित होता, म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शिक्षणावर लक्ष केंद्रित केले. शेतकऱ्यांचा उद्धार हाच त्यांचा कार्याचा केंद्रबिंदू होता. त्यांनी प्रथम शिक्षण क्रांती करून कृषक समाजाला शिक्षित केले आणि भारतात कृषी क्रांती केली. तसेच रूढी परंपरावादी कृषक समाजाला नव्या प्रगत व्यवस्थेकडे नेले. विदर्भातील बहुजन समाजातील गोरगरिबांना, उपेक्षित दीनदुबळ्यांना शिक्षण मिळावे यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी अमरावती येथे 1932 साली श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. आज ही संस्था महाराष्ट्रात रयत शिक्षण संस्थेनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. अमरावती येथील अंबादेवीचे मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे त्यासाठी त्यांनी सत्याग्रह केला होता. शिक्षण, कृषी, समाज सुधारणा इत्यादी महान कार्य करणाऱ्या शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, कोषाध्यक्ष दिलीप इंगोले, कार्यकारिणी तसेच संस्थेचे आजीव सदस्य कर्मचारी यांनी अभिवादन केले. ब्युरो रिपोर्ट, प्रजासत्ताक न्यूज. प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. 8605948853. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर प्रजासत्ताक न्यूज चॅनल.